नमस्कार मित्रांनो, गायडन्स ग्रुपच्या यूट्यूब चॅनलला ज्या पद्धतीने तुम्ही प्रतिसाद देताय आणि त्याचबरोबर लॉकडाऊन काळापासून जे गायडन्स ग्रुप ऑनलाईन लेक्चर सिरीज चालवतोय आपण ऑनलाईन पद्धतीने, त्याला पण जो तुम्ही प्रतिसाद देताय त्याला लक्षात घेऊन बरेचसे कॉल मुलांचे येत आहेत. त्यांच्याबरोबर आमचे 1-on-1 काउन्सिलिंग सेशन सुद्धा चालू आहेत कॉम्पिटिटिव्ह एक्झामच्या रिलेटेड, की अभ्यास कसा करायचा, काय करायचं, 2021 साठी कसं टार्गेट करायचं, क्लास 2 ला कसं टार्गेट करायचं, क्लास 1 ला कसं टार्गेट करायचं. तर या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करता आपण 13 जुलै आणि 1 ऑगस्ट 2020 या महिन्यांमध्ये आणि ह्या तारखांना आपण MPSC 2021 ची एक लेट इव्हिनिंग बॅच ऑनलाईन मेथडनी चालू करणार आहोत. लेट इव्हिनिंग याच दृष्टिकोनातून की अनेक मुलं ज्यांच्याशी आम्ही काउन्सिलिंग सेशन्स केले, त्याच्यामध्ये महिलाही होत्या, जॉब करणारी होती आणि आता ग्रॅज्युएट झालेली मुलं होती. या सगळ्यांमध्ये एकच कॉमन दिसून आलं की आता सगळे वर्क फ्रॉम होम किंवा अदर ऍक्टिव्हिटी मध्ये गुंतल्यामुळे साधारण दिवसभर त्यांचा वेळ ह्या गोष्टींमध्ये जातो आणि त्यांना अभ्यासाला वेळ मिळत नाही किंवा लेक्चर्स अटेंड करायला वेळ मिळत नाही, ते मिस होतात त्यांचे. म्हणूनच गायडन्स ग्रुपच्या टीमने हा विचार केलेला आहे की हे जे लेक्चर सिरीज आता आपली चालू होईल 2021 साठीची, ही संध्याकाळी 9:30 म्हणजे रात्री 9:30 ते 11:30 अशा दरम्यान असेल. म्हणजे आपण आपली जी काही दैनंदिन जीवनातली कामं आहेत, आपल्या जबाबदाऱ्या आहेत, वर्क फ्रॉम होम आपण जॉब करतोय घरात बसून, या सगळ्या गोष्टींचा हे सगळं कंप्लीट केल्यानंतर आपण आपल्या अभ्यासासाठी 2021च्या तयारीसाठी आपण रोज निदान 2 ते 3 तास तरी संध्याकाळी काढू शकतो. आणि याच आमच्या विचारांना अनेक विद्यार्थ्यांनी सुद्धा चांगला प्रतिसाद दिलेला आहे. म्हणून गायडन्स ग्रुप 13 जुलैला आणि 1 ऑगस्टला रात्री 9:30 वाजता ही बॅच आपण चालू करणार आहोत. या बॅचचं पहिलं लेक्चर होणार आहे 13 जुलैला आणि 13 जुलैपासून ही बॅच चालू होणार आहे. त्याच्यानंतर जी सेकंड बॅच असेल आपली ती चालू होईल 1 ऑगस्टला. तर माझी विनंती ही आहे तुम्हाला की तुम्हाला सुद्धा 2021 साठी जर गायडन्स ग्रुपच्या टीम सोबत जर प्रिपरेशन करायचं असेल तर नक्की याच व्हिडिओच्या खाली तुम्हाला जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा. या संदर्भात तुम्हाला ज्या काही डाऊट्स असतील, इन्क्वायरीज असतील, त्या प्लीज तुम्ही या ठिकाणी करा. त्याचबरोबर जर तुम्हाला अभ्यास कसा करायचा किंवा तुम्ही कुठल्या तरी वेगळ्या प्रश्नांमध्ये अडकलेला आहात तर गायडन्स ग्रुपची टीम तुमच्याशी काउन्सिलिंग सेशन सुद्धा करते. या काउन्सिलिंग सेशनचं वैशिष्ट्य असं आहे की ही 1-on-1 काउन्सिलिंग होते. त्याच्यामुळे प्रत्येकाचे आकार गायडन्स ग्रुप असं मानतं की प्रत्येक विद्यार्थी हा वेगळ्या पद्धतीने त्याला ट्रेन करावं लागतं. सगळ्यांना एका बोटमध्ये बसून नाही चालत. म्हणून हे जे काउन्सिलिंग सेशन असतात हे 1-on-1 असतात. जर एखादा विद्यार्थी जस्ट ग्रॅज्युएशन करून पुढे गेला असेल किंवा आत्ताच ग्रॅज्युएट झाला असेल तर त्याच्या काउन्सिलिंग सेशन मध्ये त्याच्याबरोबर त्याचे आई वडील सुद्धा सहभागी होतात. म्हणजे त्याचा पुढचा रस्ता कसा असणार आहे हे आई वडिलांना सुद्धा त्याच्या क्लिअर होतं. आता ह्याच्यासाठी फक्त तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे की जो नंबर तुम्हाला खाली दिलेला आहे त्या नंबरवरती कॉल करून फक्त तुमची काउन्सिलिंग अपॉइंटमेंट, जी काउन्सिलिंग सेशनची जी अपॉइंटमेंट आहे ती फक्त तुम्हाला फिक्स करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे लेक्चर्स कसे होणार याचं पूर्ण शेड्यूल खाली दिलेल्या लिंक मध्ये आहे. वर्षभराचं शेड्यूल कसं असणार आहे हे तिथे डिटेल दिलेलं आहे. कारण आपण जर वर्षभर, कारण MPSCचा जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल किंवा कुठल्याही कॉम्पिटिटिव्ह एक्झामचा अभ्यास करायचा असेल तर ऍटलिस्ट 8 महिने ते 1 वर्षाचा प्रामाणिकपणे व्यवस्थित शेड्यूल बनवून प्लॅन करून स्ट्रॅटेजी वाईज अभ्यास करावा लागतो. तरच तुम्ही त्या एक्झामिनेशनच्या तयारीला किंवा त्या एक्झामिनेशनला प्रिपेअर होता. नुसतं सिलेबस संपवणं किंवा नुसताच फॉर्म भरणं ही गोष्ट वेगळी असते आणि परीक्षा पास होणं ही गोष्ट वेगळी असते. परीक्षा पास होण्यासाठी लावावा लागतो तो म्हणजे ऍक्युरेट प्लॅन असावा लागतो तुमच्याकडे आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन असावं लागतं. तर हे कसं होणार हे खालच्या पूर्ण शेड्यूल मध्ये तुम्हाला दिलेलं आहे. तर तुम्ही ते शेड्यूल तुम्ही डाउनलोड करू शकता. त्या शेड्यूलच्या रिलेटेड जरी काही डाऊट असेल तरी तुम्ही या दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. तर विसरू नका, ही बॅच 13 जुलैला रात्री 9:30 वाजता चालू होणार आहे आणि 1 ऑगस्ट पासून सुद्धा एक नवीन बॅच चालू होणार आहे. सो ह्याच्यासाठी आता ह्याला का तुम्ही लवकर रिस्पॉन्स करा, कारण आपल्या जे काही जरी ही बॅच ऑनलाईन असली तरी ह्याची जी विद्यार्थी संख्या आहे ही मात्र लिमिट मध्ये असणार आहे. कारण प्रत्येक विद्यार्थ्याकडे तितकंच लक्ष देणं हे गायडन्स ग्रुपच्या टीमसाठी आवश्यक आहे. सो तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉल करा, इन्क्वायरी करा आणि जर कोणी
कमेंट बॉक्समध्ये काही कमेंट टाकायचे असतील, जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही कमेंट टाकू शकता. अगदीच जर कोणाला कमेंट टाकायचे नसेल तर तुम्ही पर्सनली कॉल करा. गायडन्स ग्रुप तुमची वाट बघते.